आज आपण बघणार आहे सांडग्याची भाजी कशी करायची। पहिला सांडगे चांगले भाजून घ्या। थोडंसं तेल टाकून भाजले तरी चालेल। थोडेसे करपूस होईपर्यंत त्याला चांगले भाजून घ्या। नंतर त्याला खलबत्त्यामध्ये घालून थोडंसं कुटून घ्या। नंतर तेलामध्ये थोडेसे जिरे, नंतर थोडीशी मोहरी टाका आणि थोडीशी हळद टाकून घ्या। त्यानंतर एक अर्धा चिरलेला कांदा टाकून घ्या। कांदा तेलामध्ये चांगला भाजू द्या। त्यामध्ये थोडंसं लसणाच्या 2 पाकळ्या चेचून टाकल्या। थोडंसं मीठ टाकले। त्यामध्ये अर्धा चिरलेला टोमॅटो टाकला। तो चांगला भाजल्यानंतर मग त्यामध्ये थोडीशी डाळ टाकली, तूर डाळ टाकली जी अर्धा तास भिजत ठेवली होती। त्यामध्ये घरचा मसाला, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे। आता चांगलं भाजून घ्या। त्याला चांगला कलर आलेला आहे। आता त्यामध्ये आपण भाजलेले सांडगे टाकतोय आणि थोडंसं त्यामध्ये गरम पाणी टाका। पाच ते 10 मिनिटांमध्ये आपली ही भाजी शिजून तयार होईल। थोडंसं नरम झालं की मग गॅस बंद करा। त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आपली आता भाजी तयार झालेली आहे। कलर पण त्याला छान आलेला आहे। तुम्ही आता ही खायला घेऊ शकता। ती भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता।